तुम्ही सांगा. राजूताईंचा असं आपण एक अनुभव ऐकलेला होता त्या भागामध्ये, हा तुमचा दुसरा अनुभव ते सांगत आहे, तो आपण आपला जय श्रीराम. आता मी आणखी एक बाबाचा अनुभव सांगते तुम्हाला. असाच मी कोल्ह्याला राहत होती आणि असाच माझा वर्धापन दिवस होता, पहिला वर्धापन. म्हणजे मी पहिल्यांदाच बाबाचं हे केलेलं, सुरू केलेलं. आधी सत्संग केले 2-3 दिवस, असं 2-4, आणि नंतर लगेच मी वर्धापन सारखंच केलं बाबाचं. आणि झालं काय नेमकं, त्या दिवशी आमच्याकडे पुष्कळ लोक आले, साधनेतले लोक आले. साई साधनामुळे त्यांची एक बस आली आणि चांगल्या तऱ्हेने बाबाचं सगळं झालं. कार्यक्रम झाला, सकाळी पूजा, अभिषेक सगळं झालं चांगल्या तऱ्हेने. लोक महाप्रसाद सगळं वगैरे खाऊन लोक गेली, भक्तगण केले. आणि संध्याकाळी मी एकटीच होती घरी आणि मला असं बसलं, मी बोलते ना बाबाशी, तर म्हटलं बाबा, आज जे काही झालं, जेवढं केलं मी सेवा तुमची, ती तुम्हाला पोचली ना, तर मला दाखवून द्या ना पोचली म्हणून. तर तेवढ्यात आमच्याकडे कुत्रा आहे, ते पण माझे बाबाच कुत्रा आहे. तो काय करतो, हे माझ्या पायाशी बसतो. रोज त्याला मी एकटी बसली की तो पायाशी बसतो. तर नेमकं काय झालं, मी बाबाशी बोलत असताना एक मुलगा आला. तर गु तर असा वरती असा फिरायला लागला, मोठा आवाज करायला लागला. म्हणजे हा आणि काय, असं येतात ना तसे मुंगे कितीतरी, असं हा एवढा मोठा होता आणि एकदम पूर्ण घरभर फिरतो एकदम, आणि आवाज येतो. आणि अचानक तो फिरून फिरून करून तो जमिनीवर पडला. आणि आमच्याकडे असे कधी मुंगे येतात आणि माझा कुत्रा काय करतो, एकदम त्याच्यावर झडप घालतो आणि त्याला मारतो. मग त्या आवाज तो बघत होता कुत्रा माझा, आणि नंतर तो गेला. तो पडल्यावर मुंगा पडला आणि तो गेला, आणि मी जरा लांब बसलेली, तर बघितलं गेला आणि एकदम पाठीमागे आला. ते काहीच केलं नाही तिकडे. मला असं वाटलं, मी म्हटलं हा भुंग्याला सोडत नाही, त्याला मारून मारून खेळवतो, मारतो, असं करतो. हा त्याला तिकडे गेला, वास घेतला आणि पाठीमागे आला. अरे काय करे असं म्हणून मी पुढे गेली. बघितलं तर काय, बाबांचा मोठा चमत्कार होता की ते चाफ्याचं फुल होतं. चाफा पूर्ण घरभर फिरत होता, असा मी पाहिला तसा आवाज. आणि त्या दिवशी लोकांनी बाबांना पुष्कळ चाफी आणलेली, आणि ती संध्याकाळ होईपर्यंत ती ब्राऊन कलरची होतात. तर मला तो चाफा फिरतो तेव्हा मला ते मुंगा वाटला, आणि मी बघत राहिला. तेव्हा मी बाबाला विचारली, आजची जे मी काही जे तुझ्यासाठी केली सेवा, ती तुम्हाला पोचली आहे का नाही. ते भुंग्याच्या रूपाने मला बाबाने चाफ्याला फिरवून मला बाबाने ते दाखवून दिलं. हा माझा एक मोठा अनुभव आहे. जय साईराम.